पुण्यात गेल्या काही दिवसांपासून आत्महत्यांच्या घटनांमध्ये वाढ होतीये। 2 दिवसापूर्वीच पुण्यातील शिवाजीनगर परिसरात राहणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या केली होती। ही घटना ताजी असतानाच पुण्यातील प्रसिद्ध क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या एका डॉक्टरने आत्महत्या केली। त्यामुळे या घटनेने आता सर्वत्र एकच खळबळ उडाली। हाती आलेल्या माहितीनुसार या डॉक्टरनी हॉस्टेलच्या राहत्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली। ही घटना रविवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे। डॉक्टर श्याम असं आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे। आत्महत्या करण्यापूर्वी श्याम होरा यांनी एका कागदावर आपल्या मोबाईलचा पासवर्ड लिहून ठेवलाय। त्यामुळे त्यांच्या मृत्यूचे गूढ हे मोबाईलमध्ये लपले असावे असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय। त्यांनी आत्महत्या का केली, त्यांना कशाचा त्रास होतोय, का कोणी त्यांना आत्महत्या करण्यास भाग पाडलं, हे आता मोबाईल तपासल्यानंतरच समोर येईल। पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून डॉक्टर श्याम यांनी एवढं टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण हे लवकरच समोर येईल।